हाय हॅलो इसम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण शिरा बनवणार आहोत। तर इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे। आता हा असा छान भाजून घेतलेला आहे। इथे मी बदाम आणि मनुके घेतलेले आहेत। 2-3 विलायची घ्यायची, ती आपण असे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची। अशा पद्धतीने दूध बॅग तापून घेते। दूध तापून घ्यायचे। इथे अर्धा लिटर दूध घेतलेले। आता हे दूध तापून घ्यायचं आपण। तर चला शिरा कसा बनवायचा बघूया। गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे। आता त्याच्यात आपण 2-3 चमचे तूप टाकून घ्यायचे। मी रवा भाजून घेतलेला आहे। 3 चमचे मी ते तूप टाकलेले आहे। आता याच्यामध्ये आपण विलायची, बारीक केलेली विलायची टाकून घ्यायची आहे। इथे बदाम आणि मनुके, बदाम मी कुटून घेतले, मनुके अख्खे ठेवलेले आहेत। तर आता आपण हे तुपामध्ये भाजून घ्यायचे चांगले। तर इथे आपलं आता हे विलायची टाकून झालेले आहे। आता आपण हे याच्यात परतून घ्यायचं आहे। तुपामध्ये आपण बदाम आणि मनुके टाकून घेतलेले आहे, ते छान परतून घ्यायचे। आता आपण ते परतून झाले की भाजलेला रवा याच्यात टाकून घ्यायचा आहे। मनुके आणि बदाम परतून घ्यायचे। नंतर आपण भाजलेला रवा याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे। हाताला पण चांगलं परतून घ्यायचे। हे अशा पद्धतीने ते बघू शकता। आता इथे आपला रवा पण भाजून झालेला आहे। तुपामध्ये असं छान भाजून घ्यायचा आहे। तर आता आपण अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची। अंदाजानुसार आपण टाकून घ्यायची, कमी गोड जास्त त्याप्रमाणे। मी 1 वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायची रव्यामध्ये। साखर छान अशी आपली परतून झालेली आहे। आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं। इथे मी अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे। आता हे दुधामध्ये असं छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे रवा। असं आपण छान असं शिजवून घ्यायचं आहे चांगलं। अशा पद्धतीने घोटून घ्यायचं त्याला चांगलं। वाटी झाली। तर आता आपण याच्यामध्ये थोडा गोड बनवण्यासाठी 1 वाटी आता ही साखर टाकून घेतल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचे। दूध टाकल्यानंतर पण आपण साखर टाकू शकतो किंवा आधी पण टाकू शकतो आपल्या अंदाजानुसार। तर आता इथं मी थोडं मला साखर कमी वाटली, मी नंतर पण अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि दूध टाकायच्या आधी अर्धी वाटी टाकली होती। तर अशी एकूण इथे एक वाटी साखर वापरलेली आहे। आता ही साखर टाकल्यानंतर असं छान याला शिजवून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत। अशा पद्धतीने आपला असा छान शिरा तयार होतो। इथे बघू शकता। हा शिऱ्याची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त रहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।